नमस्कार मित्रांनो, आज आपण ईमेलला 20 MB पेक्षा एखादी व्हिडिओ फाईल असेल किंवा अदर एखादी फाईल असेल तर ती जर 20 MB पेक्षा जास्त असेल तर ती आपल्याला पाठवता येत नाही. तर ती 20 MB पेक्षा जर एखादी व्हिडिओ फाईल जास्त असेल तर ती फाईल कशी पाठवायची या संदर्भातली माहिती आपण आज घेणार आहोत. सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचे ते लक्षात घ्या. आपल्याला जो व्हिडिओ आपल्याला ईमेल थ्रू अपलोड करायचा आहे तो व्हिडिओ जीमेलला न टाकता अगोदर तो व्हिडिओ आपण गुगल ड्राईव्हला टाकणार आहोत. तर याच्यासाठी आपण काय करणार की सगळ्यात अगोदर आपण आपल्या गॅलरीमध्ये जाणार. गॅलरीमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपण सिलेक्ट करायचा आहे. हा व्हिडिओ अगोदर मी गुगल ड्राईव्हला पाठवणार. हा व्हिडिओ दिसतोय. या ठिकाणी सेंडचं एक ऑप्शन आहे. हे सेंडचं ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर गुगल ड्राईव्ह या ॲपला सिलेक्ट करा. गुगल ड्राईव्हला सिलेक्ट केल्यानंतर आपल्या ह्या फाईलचं नाव आपल्याला दिसतंय. त्यानंतर आपला ईमेल अकाउंट दिसतोय आणि माय ड्राईव्ह दिसतंय. तर या ठिकाणी सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करा. इथे जर आपण पाहिलं तर आपला व्हिडिओ हा अपलोड होताना आपल्याला इथे दिसतोय. थोडासा कालावधी घेईल तो. हा व्हिडिओ पूर्णपणे गुगल ड्राईव्हला अपलोड झाल्यानंतर नंतर आपण जीमेलचा वापर करणार आहोत. तर थोडा वेळ घेतोय तो. पूर्णपणे ही फाईल आपण अपलोड होऊ देऊया आणि त्यानंतर मग जीमेलच्या माध्यमातून किंवा ईमेलच्या माध्यमातून ही फाईल आपण पाठवूयात. ठीक आहे. ऑलरेडी ही फाईल मी गुगल ड्राईव्हवर अपलोड केलेली आहे. ठीक आहे. आपण बॅक येऊया. बॅक आल्यानंतर आपण आता ईमेलमध्ये जाऊ. ईमेलमध्ये गेल्यानंतर इथे कंपोज ह्या ऑप्शनवर क्लिक करा. कंपोज या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला हा व्हिडिओ कोणाला पाठवायचा आहे त्याचा ईमेल टाका. मी हा ज्याला पाठवायचा आहे त्याचा ईमेल टाका. त्यानंतर वरती आपल्याला 3 ऑप्शन्स दिसत आहेत. फाईल अटॅचचं ऑप्शन दिसतंय. या फाईल अटॅच ऑप्शनला जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्याला 2 ऑप्शन्स दिसत आहेत. एक म्हणजे अटॅच फाईल आणि दुसरं इन्सर्ट फ्रॉम ड्राईव्ह. तर आपण काय करणार, समजा मी जर असं ठरवलं की अटॅच फाईल आपण करूया अगोदर सुरुवातीला. ही अटॅच फाईल जर आपण केली तर आपला जो काही व्हिडिओ असेल गॅलरीमध्ये तो व्हिडिओ आपण थोडा सिलेक्ट करूया. त्याला टॅप केलं, सिलेक्ट करा. तर इथे दाखवतोय बघा, द फाईल यू आर ट्राईंग सेंड एक्ससीड 25 MB. त्यामुळे ही फाईल आपल्याला पाठवता येणार नाही. त्याऐवजी आपण काय करूया, परत एकदा फाईल अटॅचच्या ऑप्शनला क्लिक करूया. इथे इन्सर्ट फ्रॉम ड्राईव्ह याला क्लिक करा. हे क्लिक झाल्यानंतर आपल्याला ऑप्शन्स दिसत आहेत. माय ड्राईव्ह, कम्प्युटर्स, शेअर विथ मी. तर आपल्याला माय ड्राईव्ह ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि आपला जो रिसेंट व्हिडिओ आहे हा इथे दिसतोय बघा आपल्याला. हा व्हिडिओ 12 फिजिक्स वेव्ह याला टॅप करा. टॅप केल्यानंतर इथे खाली सिलेक्ट ऑप्शन दिसतंय. या सिलेक्ट ऑप्शनला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला ही फाईल इथे दिसते. त्यानंतर आपण सब्जेक्ट किंवा बाकीचं तुम्हाला काही इन्फॉर्मेशन लिहायचं असेल तर इन्फॉर्मेशन तुम्ही इथे लिहू शकतात. त्यानंतर सेंड या ऑप्शनवर क्लिक करा. सेंड ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता इथे आपल्याला दिसतंय शेअरिंग ऑप्शन्स. हे आपण ज्याला पाठवतोय तर इथे आपण जर क्लिक केलं तर कॅन व्ह्यू, कॅन कॉमेंट अँड कॅन एडिट. तर आपण हे ऑप्शन ॲज इट इज ठेवूया आणि त्यानंतर सेंड या ऑप्शनवर क्लिक करा. आपल्याला आपली व्हिडिओ फाईल ज्याला पाठवायची त्याला ती गेलेली आहे. तर आपण चेक करूया. इथे या ठिकाणी आपली एक फाईल इथे आलेली आहे.
बघूयात. तर या ठिकाणी जर आपण क्लिक केलं तर गुगल ड्राईव्ह ओपन होतो आणि या पद्धतीने आपण आपली फाईल ईमेलच्या माध्यमातून आपण पाठवू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? चिंतामणी टेकला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. थँक्यू फॉर द वॉचिंग.